नमस्कार. आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज मी आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेले शिवलीला अमृत अध्याय 2. चला तर मग आपण अध्याय बघूया. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्तिमुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुणे न बांधिती कालतरी. संकटे अथवा हास्य करुणी भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जाण संकटता सुवर्ण करिकी. न कळता प्राशिले अमृत परी अमर करिकी यथार्थ. औषधे नेणता भक्षित परी रोग सत्य हरिकी. सूक्ष्म तृण पर्वत अद्भुत नेणता बाळका अकस्मात. अग्नीस फुल्लिक टाकीत परी भस्म यथार्थ करिकी. तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन. अथता विनोदे करुणे शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हका फोडती शिवशू नामे आरडती. अरे काय हे उगे न राहती हर हर गर्जिती वेळोवेळा. शिवनामाचा करीते कोढाळ माझे उठवले कपाळ. शिवशू म्हणता वेळोवेळ काय येते यांच्या हाता. ऐसे हे ना करी क्षणोक्षणी परी उमा वल्लभ नाम येवदनी. पुत्र कन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करता शिवस्मरण आदरे करिता शिवधान. शिवस्वरूप मानुनी ब्रह्मन संतर्पण करी सदा. ऐसे शिवी आवडी घरी त्याही माची आली शिवरात्री. उपवास जागरण करी होय बोहरे महत पापा. ते दिवशी बिलदळे घेऊन यथा सांग घडले शिवार्चन. तरी सहस्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिलदळे शिवाशी वाहतो तेवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नव्हे सत्य त्याच्या दर्शनी बहुत तरती. प्राप्तकाळी घेतात शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळून. पूर्वजन्मीचे दोष गहन मध्यान्ही दर्शन घेता नूर्ती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना. कपिला षष्ठी अथर्वोदय संक्रमण महोदय गच्छछाया ग्रहण. इतकेही पर्व काळ ओवाळून शिवरात्रीवरून टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस त्याही वरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्याशी पार नाही. वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती. यद्यर्थ सुरस कथा बहुत शोणाधिका सांगे सुत. ती श्रोती ऐकावी सावचित्त अद्यांतरे करून या. तरी मासामाची माघ मास ज्याचा वास महिमा वर्णी विशेष. त्याही माची कृष्ण चतुर्दशीच मुख्य शिवरात्र जाणीचे. विद्याद्रिवासी एक व्याध मृग पक्षी पातक परमच निश्चिंत. महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेने. धनुष्यबाण घेऊन करी पारदिसी चालिला दुराचारी. पाशवागुरा कक्षेसी धरी कवचलेत हरित वर्ण. तरी गोंधार गुली त्राण अनेकही हाती शस्त्र सामग्री घेऊन. काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले. तवतु शिवरात्रीचा दिन यात्रा आलीच हो कडून शिवमंदिर. शृंगारुनी शोभा आणली कैलासीची. शुद्ध रजतत गटवर्ण देवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वजपूर्ण रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करती सांग. अभिषेक धारा अभंग विप्र धरिती रुद्रघोषे. एक टाळ मृदंग घेऊन सप्रेम करती शिवकीर्तन. श्रोते करटाळी वाजवून हर हर शब्दे घोष करती. नाना परी मळद्रव्य सुवास तेने दशदिशा दुमदुमल्या. विशेष लक्ष दीपांचे प्रकाश. जलजय घोष घंटारव शशीमुखा गर्जती भेरी. त्याचा नाद न मायेन अंबरी. एवं चतुर्विद्य वाद्ये नाना परी भक्त वाजविती आनंदे. तो तेथे वाद्य वाजला समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा ठाकला हसत बोलला विनोदे. हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्य का व्यर्थ नसून अंत दगड बाहेर पाषाण देव पैन केथे येसे. उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करती उपोषण. ऐसिया चेष्टा करीत तेथून नानका प्रती जात तसे. लोकनामे गर्जती वारंवार आपणही विनोदी म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालून शिवमंदिर घोर कांतारा प्रवेशला.
वाचेसी लागला तोची वेद, विनोदे बोले शिव शिव. शब्द नामा प्रतापे दोष, अघात झडत सर्व चालले. घोरांधर सेविता वन, नाढळ तिच जीव रघुदारण. तो वरुण वधूचे सदन, वास रमणी प्रवेशला. निशा प्रवर्तली सबळ, की ब्रह्मांड करंड भरले काजळ. की विशाल कृष्ण कंबळ मंडप, काय उभरलेला विगतवा. जेवी कामिनी तेवी न शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिसे उडगणी, परिपतीहीन रजनी ते. जैसा पंडित गेली या सभेतून, मूर्ख जलती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्र किरण, उडगणे मागे झळकती. असोयशी निश दाटली सुबद्ध, ओघा वेळ उपवासी निषाद. तो एक सर्वर अघात, दृष्टी देखली शोधिता. अनेक संपत्ती सौभाग्य सदनी, देवी सरोवरी शोभती कुमुदिनी. तटी बिलवृक्ष गगनी, शोभायमान पसरला. योगभ्रष्ट कर्मभूमीस पावती जनन, तेवी बिलव डळा हाळी यान गगनी हुने. भूमीस लागले येऊने, माझी रवी शशी किरण न दिसे. त्यात दम दाटले दारुण, माझी बैसला व्याध जाऊनी. शरीरासी शर लावणी, कानाडी ओढुनी सावज लक्षी. दृष्टी बिलदळे दाटिली बहुत, ती दक्षिण हस्ते खुडुनी टाकीत. तो ते पद्मज हस्ते स्थापित. शिवलिंग दिव्य होते, त्यावरी बिलदवे पडत. तेने संतोषला अर्पणा नाथ. व्याधास उपवास जागरण घडत, सायास न करता अनासाये. वाचेसी शिवनामाचा चाळा, हर हर म्हणे वेळोवेळा. पाप क्षय होत चालला, पूजन स्मरण सर्व घडले. एक यामा झाली या रजनी, तो जलपाना लागी एक हरणी. आली तेथे ते गर्भिणी, परम सुकुमार तेजस्वी. व्याध तिने लक्षिला तरुणी, कृतांतवत परम दारुणी. अकर्ण ओढीला बाण, देखुनी हरणी बोली तसे. म्हणे महापुरुष अनयाविन, कामजवरी लाविला बाण. मी तव हरणी आहे गर्भिण, वध तुवान करावा. उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान, वदिता दोष तुझ दारुणी. एक रथभरी जीव वदिता सान, तरी एक बस्त वधियेला. शत बस्ता वधिता एक, ऋषभ हत्येचे पातक. शत ऋषभ ते गोहत्या देख, घडली शास्त्र वध तसे. शत गोहत्याचे पातक पूर्ण, एक वधिता होय ब्राह्मण. शत ब्राह्मणाचे पातक जाण, एक स्त्री वधिलियला. शत स्त्रियांहून अधिक, एक गुरु हत्येचे पातक. त्याहून शतगुणी देख, एक गर्भिणी वधलिया. तरी अन्याय नसता ये अवसरी, मज मारिसी का वनांतरी. व्याध म्हणे कुटुंब घरी, उपवासी वाट पाहात. मीही आजी निराहार, अन्न नाही सण मात्र. परी मृगी होनी सुंदर, गोष्ट वदसी शास्त्रीच्या. मज आश्चर्य वाटते पोटी, नरायसा सांगसी गोष्टी. तुझ देखुनी दृष्टी दया हृदयी उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण, तुझे एवढे ज्ञान कुठून. तू विशाल नेत्री, रूप लावण्य सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी, पृथ्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढिली, सुरासुरी महाप्रयत्ने करुनिया. त्या माझी मी रंभा चतुर, मज देखुनी भुलती सुरवर. नाना तपे आचरून यापारा, तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरुनी, बांधिले निर्जळांचे मनमीन. माझे या अंग सुवासाचा वेधुनी, मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकव्या सुरंग, सुधा पाणी धावती सुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग, स्वरूपे न मानी कोणाचे. मद अंगी चढला बहुत, शिवभजन टाकले समस्त. शिवरात्रा सोमवार प्रदोष व्रत, शिवार्चन सांडिले म्या. सोडूनिया सुधापान, करू लागले मद प्राशन. हिरण्य नामा दैत्य दारुणी, सूर सोडूनी रचले त्यासी. ऐसा लोटला काळ अपार, मृगयेसी गेला तो असुर. त्या दुष्टांसंगे अर्पणावर, भजन पूजन विसरले. मनास ऐसे वाटले पूर्ण, असुर गेला मृगये लागुनी. इतक्यात घ्यावे शिवदर्शन, म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमनग जामात, पर्ण क्षोभिनी शाप देत. तू परम पापिनी यथार्थ, मृगी होय मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघीजणी, त्या होतील तुझसवे हरणी. हरण्य असुर माझी भजनी, असावध सर्वदा. तोही मृग होनी सत्य, तुम्हाचीच होईल रत एक. व्याधा सवाचित, मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा, सच्चिदानंद कर्माध्यक्षा. दक्ष मखदलना सर्व साक्षा, उपशाप देया माते. भुळा चक्रवर्ती दयाळ, उपशाप वदला फयफेन धवल. द्वादश वर्षी भरता तत्काळ,
पावाल माझ्या पदाते. मग आम्ही मृग योनी जन्मलो ये कर्म आवनी. तरी मी गर्भिणी आहे हरणी. प्रसूत काळ समित असे तरी मी आपल्या स्वस्थळा जाऊनी. सत्वरे ते गर्भ ठेवणी. मग तू सुखे घेई प्राण सत्य वचन हे माझे. ऐसे मृगी बोलती साव चित्त. त्यावरी तो व्याघ्र काय बोलत. तू गोड बोलसी यथार्थ. परी विश्वास मज न वाटे. नाना परी असत्य बोलूनी. करावे शरीराचे संरक्षण. हे प्राणी मात्रास आहे ज्ञान. तरी तू शपथ वंदे आता. महत् पापे उच्चारुनी. शपथ वंदे यथार्थ पूर्ण. यावरी ते हरणे दीनवदन. वाहत आन एकादे. ब्राह्मण कुळी उपजोन. जोन करी वेदशास्त्र अध्ययन. सत्य सौज वर्जित. संध्याहीन माझे श्रीपाद कते. एक वेद विक्रय करती पूर्ण. कृतज्ञ परपीडित नावडे भजन. एक दानासी करती विघ्न. गुरु निंदा श्रवण एक करती. रमावर उमावरांची निंदा. त्या पापेची मज होय आपदा. दान दिदले जे ब्रह्मउंदा. हिरून घेती माघारे. एक अतिनिंदा करती. एक शास्त्रे पाहती दैत्य निर्मिती. नाना भ्रष्ट मार्गे आचरती. स्वधर्म आपला सांडूनिया. देवालया माची जाऊनी. हरिकथा पुराण श्रवणी. जे बैसती विडा घेऊन ते कोडी होती पापी. जे देवळात करती स्त्री संभोग. की स्त्री भतारासी करती वियोग. ते नपुसक होणी अभाग्य उपजती या जन्मी. वर्मकर्मे निंदा करीत. जो जगत्पुरुष भक्षक. काग होय शिष्यांशी. विद्या असूनी न सांगत. तू पिंगळा होत निर्धारे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती. त्यानिमित्ते गंडमाळा होती. परक्षेत्रीच्या गायी वळून आणती. ते अल्पायुष्य होती या जन्मी. जो राजा करी प्रजापीडन. तो या जन्मी व्याघ्र का सर्प होणे दारुणे. उधा करी साधू छळन. निर्विष्य पूर्ण होय त्याचा. स्त्रियावध नेम करीत. व्रतारासी अविरित. धन धान्य असूनी वंचित. त्या वाघुळा होती या जन्मी. परम कुरूप म्हणून या त्यागेती. त्या या जन्मी बालविधवा होती. तेथेही चार कर्म करीती. मग त्या होती वारांगना. ज्या भ्राताराची निर्वंश स्थिती. त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामीचा द्रोह करती. ते जन्मा येती श्वानाचे. सेवकापासून सेवा घेऊन त्याचे न दे जो वेतन. तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारे हिंडत असे. स्त्री पुरुष गुज बोलता. जो जाऊन एके तत्वता. त्याची स्त्री दुरावे हिंडता. अन्न न मिळे तयाते. जे जारण मारण करती. ते भूत प्रेत पिशाच होती. अति उपवासे पीडिती. त्याचे दुष्काळ जन्मावरी. स्त्री रजस्वला होऊनी गृही वावरे जे वापिनी. पूर्वज रुधिरी पडती पत्नी. त्या गृही देव पितृगण न येती. जे देवाच्या दीपाचे तेल नेती. ते या जन्मी निपुत्रक होती. ज्या रांधिता अन्न चोरून भक्षिती. त्या मांजरी होती या जन्मी. ब्राह्मणास कदन्न घालून आपण भक्षिती षडंश पक्वान्न. त्याचे गर्भी पडती गळून आपुल्या कर्मवशे. जो माता पित्यांसी शिनवित. तो ये जन्मी मर्कट होत. सासू स्वसारा सुना गांजित. तरी बालक न वाचित येते. मृगे म्हणे व्याधा लागुनी. जरी मी न ये परतुनी. तरीही महापापे संपूर्ण. माझ्या माथा बैसोत. हे मी त्या गोष्ट होय साचार. तरी घड शिवपूजेचा अपहार. ऐसे शपथ ऐकता निर्धार. व्याघ्र शंकरा मानसी. म्हणे पंथिवते जाई आता. सत्वर घेई निशाचरता. हरिणी म्हणे शिवपदाची तत्वता. पुण्यवंत जाशील. उदक पान करुनी वेगी. निजा क्षमा केले ते कुरुंगी. इकडे व्याघ्र दक्षिण भागी टाके विलदवे खुडून या. 2 प्रहार झाली यामिनी. दूते पूजा शिवे मानुनी. अर्धपाप जळाले मुळीहुने. सप्त जन्मेचे देदवा. नामी आवड जडली पूर्ण. व्यर्थ करी शिवस्मरण. मृगीमुखे ऐकले निरूपण. सहज जागरण घडले तया. जो दुसरी हरणे अकस्मात पातली तेथे वृषांगात. व्याधे वाहन उडता त्वरित. करुणा भागी हरणी ते. म्हणे व्याध ऐक यसमाई. मज कामा नळे पडेले पाही. पतीस भोग देऊन लवलाही. परतून येते सत्वर. व्याघ्र वाच्यते करी मनात. म्हणे शपथ बोलून जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व सर्व शास्त्रात ठाऊका. वापी तडांग सरोवर. जो पतित मोडी देवाकार. गुरु निंदिक मद्यपानी. दुराचारती पापे समग्र मस्तकी. माझ्या महाक्षत्रिय आपण म्हणवित. स्मरांगणी मागे पळत.
वृत्ती हरी सीमा लोटीत, ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी, संत भक्तांची द्वेष करी. हरिहर चरित्रे अभेदी, माझे शिरीती पापे. धनधान्य असूनी पाही, पती लागे शिनवी म्हणे नाही. पती सांडूनी निजे परगृही, ती पापे माझ्या माता. पुत्र स्नुषा सन्मार्गे वर्तता, त्यासी व्यर्थची गांजती न पाहता. ते कुरूप होणे तत्वता हिंडा भिक्षा न मिळेची. बंधू बंधू जे वैर करती, ते या जन्मी मत्स्य होती. गुरुचे उणे जे पाहती, त्याची संपत्ती दग्न होय. जे मार्गस्थाची वस्त्री हरती, ते अतिशूद्र प्रेतवस्त्री पांघरती. आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करती, ते घुले होती मुकाट. दासी स्वामींची सेवा न करती, ती ये जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी, हिंसक योनी निपजेतो. स्त्री भ्रताराची सेवा करीत, तीस तो व्यर्थची गांजित. त्याचा गृहभंग होत, जन्मजन्मांतरी न. ब्राह्मण करी रसविक्रय, घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मावृंदा अपना हिताये, तो होय ब्रह्मराक्षस. एके उपकार केला, जो नष्ट नाठवी त्याला. तो कृतज्ञ जंत झाला, पूर्वकर्मे जाणीचे. विप्रश्राद्धी जेऊनी, स्त्रीभोग करी ते दिनी. तो श्वान सुकर योनी, उपजेल निसंशय. व्यवहारी दहात बैसूनी, खोटी साक्ष देई गरजूने. पूर्वच नरकी पावती पतन, असत्य साक्ष देताची. दोघी स्त्रिया करुणी, एकीचे राखी जो मन. तो गोचेड होय जाण, सारमेय शरीरी पूर्वजन्मी. कोंडी उदक त्याचा मळमूत्र, निरोध लेख. करता साधू निंदा आवश्यक, सत्वर दंत भग्न होती. देवालयी करी भजन, तरी ये जन्मी होय क्षीण. पृथ्वीपतीची निंदा करिता जाण, उदरी मंदाग्नी होय पै. ग्रहण समयी करी भोजन, त्यासी पित्त रोग होय दारुणी. परबाळे विक्री परदेशी नेवणे, तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन, ती उपजे वंध्याहुनी. देवालये टाकी पाडुनी, तरी अंगभंग होय त्याचा. अपराधाविन स्त्रीसी गांजित आहे, त्याचे ये जन्मी एक अंग जाये. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये, त्याचा वंश न वाढे कधी. गुरुसंत माता पित्या, त्यासी जो होय निर्वस्तिता. तरी वाचा जाये तत्वता, अडखळे बोलिता. क्षणाक्षणा जो ब्राह्मणासी दंड मारी, त्यासी व्याधी पीडिका लागती शरीरी. जो संतांची वादविवाद करी, दीर्घ अनंत होती त्याचे. देवद्वारीचे तरुवर, अश्वत्थादी उक्षसाचार. तोडिता पांगुळ होय निर्धार, भिक्षा न मिळेत हिंडिता. जो सूतक अन्न भक्षित, त्याची उदरी नाना रोग होत. आपणही परमळ द्रव्य भोगी समस्त, परी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता, तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्ष छाया मोडिता, तरी एकही स्थळ न मिळे त्याचे. ब्राह्मणासी आशा लावूनी, चाळवी नेदी कदा दान. तो ये जन्मी अन्न न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्र द्वेष करीत, आणि दरिद्र्यांचे अन्न मोडीत. तरी स्त्रीस सल राहे पोटात, वंद्या निश्चित संसारी. जेणे ब्राह्मण बांधिले निग्रहुनी, त्यासी सांडसे ताहडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन, बधीर होय जन्मोजन्मी. जो पिडी माता पित्यास, त्याचा सर्वदा होय कार्यनाश. एकास भजे निंदी सर्व देवास, तरी एकची पुत्र त्यासी. जो चांडाळे गोवध करी, त्यासी मिळे कर्कश नारी. वृषभवधिता निर्धारी, शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणे विना पशु मारित, तरी मुक्याच प्रजा होती समर्थ. जो पतिव्रतेसी भोगू इच्छित, तरी कुरूप नारी कर्कश मिळे. जो पारधी बहु जीव संहारी, तो फेंपरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी, तो उपजताची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मृते रवी समोर, त्याचे बाळपणी दंत भ्रमर केश शुभ्र. जे मृत बाळकासी रुदती निर्धार, त्यास हस्तांनी पुत्रिक होय. हरणी म्हणे व्याधा लागुनी, मी सत्वर येते पतीस भोग देऊनी. नये तरी ही पापे संपूर्ण, माझ्या माता बैसित पै. व्याध मनात शंकुनी म्हणे शिव, धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर घेई गृहास जाऊनी, सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुनी वेगी, आश्रम गेले ते कुरुनी. तो मृग राजतेच प्रसंगी, जलपानार्थ पातला. व्याधी ओढला बाण, तो मृग बोले दीनवदन. म्हणे माझ्या स्त्रिया प्रतिवता सगुण.
त्यासी पुसणे येतो मी. शपथ एके त्वरित कीर्तन करती प्रेमळ भक्त. तो कथा रंग मोडिता निर्विष होत. ते पाप सत्य मम माता. ब्रह्मकर्म वेदुक्त शूद्र निजांगे आचरत. तो अधम नरकी पडत. परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्न करी. वाट पाडी वस्त्र द्रव्यहारी. तरी सर्वांगी व्रण अघोरी. नरकी पडे कल्मपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण. कुट कविता करी शूद्र लक्षणी. हरिती ब्राह्मणाचा मान. तरी संतान तयाचे न वाडे. हरिदिनी शिवदिनी उपोषण. विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण. तरी हस्तपाद क्षीण होती त्याचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फुडती. एक भगवंता विघ्ने करीती. एक शिवमैना उच्छेदिती. नरकी होती कीटक ते. मातृदोही त्यासी व्याधी भरे. पितृदोही पिशाच विचरे. गुरुदोही तत्काळ मरे. भूत प्रेतगणे विचरे तो. विप्रहार बहुत जेविती. त्यास जो हासे दुर्मिती. त्याचे मुखी अचोरक रोग निश्चिती. न सोडती जन्मवरे. एक गो विक्रय करती. एक कन्या विक्रय करती अर्चिती. ते नर मांजर मस्त होती. बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषे. कामदुष्टी न्याहाळी. प्रतिवेतेसी प्रेम रोग होत त्यासी. की खडा गृहात दाटत. प्रसादभंग लिंगभंग करी. देवाची उपकरणे अलंकार चोरी. देव प्रतिष्ठा अवेरी. पंडुरोग होय तेथे. एक मित्र द्रोह विश्वासघात करीती. मातुपितृ हत्या गुरुसी संकटी. पाडिती ब्रह्मवध गोवध नख वारिती. अंगी सामर्थ्य असूनिया ब्राह्मण बैसुनी बाहेरी. उत्तमात्र जेविती गृहातरी. सोयऱ्याची प्रार्थना करी. सग्रहिणी पोट शूळ होती तया. एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती. एक ब्राह्मणाची सज्ञे जाळीती. एक दीनासी मार्गी नागविती. एक संतांचा करती अपमान. एक करती गुरुक्षयन. एक म्हणती पाहू याचे वदन लक्षण. नाना दोष आरोपिती. अज्ञान त्याची संतान न वाडे. जो सदा पितृदोष करी. जो ब्रह्मवंदासी अवेरी. शिवकर्तना ऐकता त्रासी अंतरी. तरी पितृवर्ग वीर्य नव्हे तो. शिवकीर्तीने नव्हे सादर. तरी कर्णमूळ रोग निर्धार. नुसत्याच गोष्टी जल्पे अपार. तो दुर्दम होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा शिवपुराण श्रवण. तेथे शयन करिता सर्प होय दारुणी. एक अतिवादक छळक जाण. ते पिशाच योनी पावती. एका देवार्चीने वीट येत. ब्राह्मण पूजवता कंटाळत. तीर्थप्रसाद अभेरीत त्याच्या. आखुंडती अंग शिरी. मृग म्हणे ऐसी पापे पार. मम मस्तकी होईल परमपार. मम ग पारती म्हणे सत्वर. जाई स्वस्थान मृगवर्या. व्याध शिवनामे गरजे ते क्षणी. कंठसदतीत अश्रुनेनी. मागुती बिलदळे खुडूनी. शिवावरी टाकीतसे चौप्रहराच्या पूजा. चारी संपूर्ण झाल्या शिवजागरणी. सप्त जन्मेचे पापे निर्धारी. मुळी होऊन भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित. सुपर्णा गर्ज उदय पावत. आरक्त वर्ण शोभा दिसत. तेचे कुंकुम राजिजे. तव तिसरी मृगी आली अकस्मात. व्याध देखील कृतांतवत. म्हणे मारू नको मज यथार्थ. बाळासी स्तन देऊन येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ. तो एकवेळा म्हणत शपथ करून जाळतो. यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक. जो तृण दाहक ग्राम दाहक. गृहब्राह्मणाचे कोटी उदक क्षयरोग त्यासी न सोडे. ब्राह्मणाची सज्ञे हरिती देख. त्याचे पूर्वज रैवरी पडती. निशंक मातृपुत्रा बिघडती एक. स्त्रीपुरुषा विघड पाडिती. देव ब्राह्मण देखून घालती न करती कदा. निंती बोलती कठोर वचन. यम कर चरण छेदी तयांचे. परवस्तू चोरव्या देख. अखंड लाविता असे रोख. साधू सन्मानाची मानी दुःख. त्यास नेत्ररोग तिडिका न सोडेती. पुस्तक चोर ते मुख्य होती. रत्नचोरांचे नेत्र जाती. अत्यंत गर्वी ते महिष होती. पारधी निश्चित क्षीणपक्षी. भक्तांची जो निंदा करीत त्याचे मुखे दुर्घिण घाणीत. जो माता पित्यांचे ताडित लुला होत या लागे. जो अत्यंत कुपन धन वेची अनुप्रमाण. तो महाभुजंग होऊन दुसदुसीत पैसे देते. भिक्षेसी यतीश्वर आला तो. जेणे रीता दवडिला शिव त्यावरी जान कोपला. संतती संपत्ती दग्न होय.
ब्राह्मण बैसला पत्रावे, उठवणी घातला बाहेरी, त्याहुनी दुराचारी दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्म ऐकूनी पारधी सतत बोलून वचन, स्वस्त्र जाई जलपान करून बाळासी स्तन देऊन येई. ऐसे ऐकून मृगी लवला आहे, गेली जलप्राशन करून बाळे स्तनी लावून तृप्त केली तिने. वडील झाली प्रसूत, दुसरी पतीची कामना पुरवित. मृग राज म्हणे आता त्वरित, जाऊ चला व्याधापाशी. मृगे पाड सासहित सर्वे व्याधापाशी आले. लवलाई मृग म्हणे समयी आली मज वर्दी पारधिया. मृगे म्हणे हा नव्हे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणती त्रिशुद्धी, आम्हासी वधी पारधिया. त्याचे वचन ऐकता त्या क्षणी व्याध सद्गत झाला म्हणे. अश्रुधारा लोटल्याने लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जिने माझे झाले तुमचेनी मुखे निरूपण ऐकले. बहुता जन्मेचे पाप जाळे, पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव तुम्हीच आता माझे सर्व. कैसा संसार मिथ्या भव्य, पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करुणी, आता कधी मी शिवपद पावनी. तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज व्याघ्रांबर, नेसले महाराज अद्भुत तयांचे तेज. तिक चक्रामाची न समाया, दिव्य वाद्य वाजविती किन्नर. आलाप करती विद्याधर, दिव्य सुमनांची संभार. सुरगण स्वयं वर्षती, मृगे पावलीस दिव्य शरीर. व्याध करी साष्टांग नमस्कार, मुखे म्हणे जय जय शिव हर हर. तो शरीर भाव पालटला, परेसी झगडता लोह होय. सुवर्ण तैसा व्याध झाला. दशभुज पंचवदन, शिवगणी बहुत प्रार्थुनी. दिव्य विमानी बसविला, मृगे पावली दिव्य शरीर. तीही विमाने आरूढली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार करती सुरगण सर्वही. व्याध नेला शिवपदाप्रती, तारामंडळी मृगे राहती. अद्यापि गगनी झळकती, जन पाहती सर्व डोळ. सत्यवती हृदय रत्न खाणे, रसभरित बोलला लिंगपुराणे. ते सज्जन एकत दिन रजने, ब्रह्मानंदी करुण्या. धन्य ते शिवरात्री व्यथ, श्रवणे पातक दग्न होत. जे हे पठन करती सावचित्त, धन्य पुण्यवंत नर तेची. सज्जन श्रोते निर्जन सत्य प्राशन करत. शिवलीलामृत निंदक असुर कुर्तकी बहुत. त्यास प्राप्त कैसे हे कैलासनाथ ब्रह्मानंद. तेयाचे पद कल्हार सुगंध, तेथे श्रीधर अभंग षडपद. रुंची घालीत शिवनामी, शिवलीला अमृत ग्रंथ प्रचंड. स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड, परिसोत सज्जन अखंड. द्वितीय अध्याय गौडहा. श्री सांब सदाशिव अर्पणास्तु. शुभम भवतु. ओम नमः शिवाय.